नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक आपलं स्वागत। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत। सो लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे। आपण महाराष्ट्रातील समाज सुधारक यांच्याबद्दल आपण परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत। त्याचा हा 9वा भाग। या भागामध्ये आपण सावित्रीबाई फुले यांची परीक्षाभिमुख माहिती पाहणार आहोत। सो लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे। या अगोदरची लेक्चर पाहिली नसेल तर पाहून घ्या। इम्पॉर्टन्स लेक्चर आपण कव्हर केलेली आहेत। यामध्ये भूगोल असेल, महाराष्ट्र भूगोल, भारताचा भूगोल, ते पाहून घ्या। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आय बटनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे। सो आपण लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जर चॅनलला तुम्ही नवीन नसाल, स्टडी MPSC शेजारी दिसणाऱ्या सबस्क्राईब नावाचे जे लाल बटन आहे त्याला क्लिक करून ठेवा आणि शेजारी जी बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल। सो आपण लेक्चरला सुरुवात करू। सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 झाला। तो जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी त्याचा जन्म झाला 3 जानेवारी 1831। त्यांचे वडिलांचे नाव होते खंडोजी नेवसे पाटील। ओके, लक्षात ठेवा, खंडोजी नेवसे पाटील हे त्यांचे वडिलांचं नाव होतं। त्यांचा विवाह 1840 महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह झाला। 1831 त्यांचा जन्म, 1840 त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला। ओके, सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून 1995 पासून त्यांचा जन्मदिवस म्हणजे 3 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो। त्यामुळे लक्षात ठेवा, त्यांचा जन्मदिवस हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो 1995 पासून। ओके, भारतातील पहिल्या शिक्षिका व प्रशिक्षित मुख्याध्यापिका म्हणून त्या प्रसिद्ध आहेत। महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा, भारतातील पहिल्या शिक्षिका, त्याचप्रमाणे त्या पहिल्या प्रशिक्षित मुख्याध्यापिका। ओके, 1890 ते 1897 पर्यंत त्यांनी सत्यशोधक समाजाची धुरा सांभाळली। जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले यांचं 1890 निधन झालं, त्यानंतर सत्यशोधक समाजाचे नेतृत्व त्यांच्या हातात आले आणि जवळजवळ 7 वर्ष त्यांच्या नेतृत्वाखाली सत्यशोधक समाजाची धुरा त्यांनी सांभाळली होती। ओके, महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवा। सासवड येथे सत्यशोधक समाजाची परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाई फुले यांनी भूषवलं। 1893 झालेली ही परिषद होती। ओके, नुवा या गावातील पांडुरंग बाबाजी गायकवाड या प्लेगग्रस्त याला प्लेग झालेला होता आणि याच्यावर उपचार करत असताना त्यांनासुद्धा प्लेगची बाधा झाली आणि 10 मार्च 1897 त्यांचा मृत्यू झाला। लक्षात ठेवा, 1831 ते 1897 पर्यंत त्यांचा कार्यकाल आहे आणि प्लेगच्या बाधामुळे त्यांचा मृत्यू 10 मार्च 1897 झाला। ओके, त्यांची ग्रंथसंपदा पहा। प्रामुख्याने सावित्रीबाई फुले या कवयित्री आणि लेखिका म्हणून प्रसिद्ध होत्या। त्यांचे काव्यसंग्रह होते, त्यामध्ये काव्य फुले असतील, 52 कशी, सुबोध रत्नाकर हे प्रसिद्ध काव्य संग्रह होते। लक्षात ठेवा। अशा प्रकारे परीक्षाभिमुख माहिती आपण या लेक्चरमध्ये पाहिलेली आहे। जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना आपल्या शेअर करा जवळच्या, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचा प्लॅटफॉर्म मिळून जाईल। सो पुढील लेक्चरचे अपडेट मिळवण्यासाठी पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक लेक्चरची अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल। तुर्तास आपण इथंच थांबू, भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये।